सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। सावंतवाडीमध्ये मायकल डिसोजांनी केलेल्या आरोपानंतर सावंतवाडीची नगर परिषद चर्चेत आली आणि नगराध्यक्षांवर किंवा त्यांच्या कुटुंबावर आरोप केले गेले। आपल्यासोबत नगराध्यक्ष युवराजनी श्रद्धांजली आहेत। मॅडम, बघितलं तर तुमच्यावर किंवा तुमच्या राजघराण्यावर काही आरोप केले, ऑडिओ त्यातनं दाखवले, काही व्हिडिओ आहेत असं सांगितलं किंवा जो काही महत्त्वाचा एक मुद्दा होता त्या जागेचा मुद्दा होता आणि त्याच्यावरनं हे आरोप झालेत। या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता? खरं सांगू तर वाईट वाटते, कारण काल जे काही झालं होतं, आम्ही बिल्डिंगमध्ये कल्चरल प्रोग्राम काय करू शकते आपले लोकांसाठी, आपल्या युवकसाठी, त्याच्यासाठी आम्ही चौकशी करायला गेलेली आहे आणि आम्हाला वाटलं की आपण वरती जाऊन मुलांना भेटूया आणि आम्ही प्रश्न विचारलेलं की 2 रूम्सचा वापर आपण करत आहे, आपण आम्हाला 1 रूमचा रेंट सांगितलेलं। तर जेव्हा मी प्रश्न विचारलं तेव्हा मला उलटा विचार केलं की तर आमचे लोकांना बाथरूम वापरायचं नाही, ते आम्ही बाथरूमच्या विषयी आलाच नव्हता आणि आम्ही हे प्रश्न विचारलं आणि हे अपेक्षा होती की आज नगरपालिकेने आपल्याला सहकार्य केलं आहे, आपल्याला हे चांगली रूम उपलब्ध करून दिली आहे, तर आपली रिस्पॉन्सिबिलिटी होती की आपण दुसरी रूम वापरणार आहे तर एक टाईम प्रशासनकडून, नगराध्यक्ष मी आहे तर माझ्याकडून येऊन बोलायला आम्ही नेहमी सहकार्य केलं आहे। आपले रिलेशन परिवारसोबत सुंदर होते आणि हे झाला इन्सिडेंट, तर मी नगराध्यक्ष आहे ते विसरताना त्यांनी माझ्या राजघराण्यावर, माझ्या परिवारावर टीका केला आहे। दरवेळी माझ्या परिवारावर टीका कशाला होत आहे? तर एक नगराध्यक्षाच्या नात्यानं हे माझी रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे? नगरपालिकेची उत्पन्न आम्ही वाढत आहे, आम्ही स्वतः तरी नाही घेत। हे जे काही आम्ही केलं लीगली केलं आहे, कॉन्ट्रॅक्ट आहे, मी आपल्याला कॉन्ट्रॅक्ट दाखवलं होतं, 15 दिवससाठी आम्ही दिलं आहे, रेंट ठरवून दिलं होतं आणि प्रशासनकडून आम्ही विचार करून त्यांची सल्ला घेऊन हे ठराव घेतलं होतं। तर हे दरवेळी माझ्या राजघराण्यावर टीका कशाला करत आहे? किती आम्ही सहन करू? मी कधीही कोणाशी मी वाईट नाही बोलत, कोणाबाबत कधीही मी काय बोलत नाही। आज पण मला प्रश्न विचारलं तर मी ग्रोबिग टेक्नॉलॉजीज एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, ते दरम्यान मी ते डिसिजन घेतलं आहे। मी कधीही एक इंडिव्हिज्युअलना असं टीका कधी करत नाही, कारण ते माझी संस्कृती नाही आहे, त्यांचे माझे विचार नाही आहे। आणि मी खरं सांगते, हे झालं त्याच्यानंतर आपण सर्वांनी मला जे सपोर्ट दाखवला आहे, आपण सांगितलं की मॅडम दरवेळी असं होतं आहे, आपण काय करणार? तर अनफॉर्च्युनेटली हे खूप पुढे जात राहिलं तर मला काहीतरी लीगल ॲक्शन घ्यावं लागणार, कारण दरवेळी आम्ही काही बोलत नाही त्याच्यामध्ये ते अर्थ नाही की मी खोटी आहे, नाही, ते अर्थ आहे की माझे जे संस्कार आहे, मी फक्त काम करायला इथे आले आहे, मी राजकारण खेळायला नाही आले आहे। माझं ध्येय आणि माझं लक्ष एकच होतं की मी सावंतवाडीसाठी काम करणार आहे आणि तेच माझे प्रयत्न आहे। आपण जनता इथे आहे, जनतांना सगळं माहिती आहे, मला परत बोलायची गरज नाही आहे। निश्चितच त्यांनी काही 25 ऑडिओ त्यांच्याकडे आहेत, व्हिडिओ आहेत, असं पण एक आरोप केलेला पाहायला मिळतो। मगाशी पण तुम्ही पत्रकार परिषदेत त्याच्यावर आवाहन केलंच, पण पुन्हा एकदा काय सांगाल? कारण त्या ऑडिओ आणि व्हिडिओ संदर्भात त्यांना काय आवाहन कराल? आता ऑडिओ आणि व्हिडिओ आहे तर प्लीज दाखवा, लोकांना पण बघू दे काय विषय आहे। मी आज पण सांगत आहे आणि दरवेळी ते सांगणार, आम्ही जे काही कधी पण निर्णय घेतला आहे ते सावंतवाडीच्या विकासासाठी घेतला आहे आणि असं काही चुकीचं असणार तर प्लीज आम्हाला येऊन दाखवा। मी कधीही कोणाशी बोलले नाही आहे आणि हे जे आरोप माझ्यावर दरवेळी लोक घालत आहे हे चुकीचं आहे। मायकल डिसोजांची राजकीय पार्श्वभूमी बघितली तर ते भाजपातच होते, ते अपक्ष तिथनं राहिले, भाजपचीच एक मोठी शक्ती त्यांच्या मागे होती आणि भाजपचा जो एक उमेदवार, अधिकृत उमेदवार होता, तो तिथे पराभूत त्यांनी केला। हे सगळं बघता कुठेतरी भाजपची अदृश्य शक्ती त्यांच्या मागे आहे असं म्हणायचं का, किंवा त्यांची साथ या सगळ्या गोष्टीला लागते असं म्हणायचं का? नाही, मी फक्त हे म्हणेल की मला मायकल डिसोजाजीवर काही नाही आहे, मी कधीही कोणाशी काही वाईट बोलले नाही आहे आणि त्यांचे संबंध परिवारसोबत चांगले होते, त्यांचे बाबांचे संबंध चांगले होते। मला
त्यांच्यासाठी काय म्हणायचं नाही आहे. आम्ही सर्व एक आहे, सर्वांचा एकच लक्ष आहे की सावंतवाडीचं भलं व्हायला पाहिजे आणि पुढे जाऊन पण आम्ही आमची सिनियर्सची सल्ला घेऊनच काय निर्णय घेणार आहे. निश्चितच हे सगळं होताना एक गोष्ट त्याच्यात दिसते. त्यांनी उपनगराध्यक्ष जे आहेत निरवडेकर साहेब त्यांचंही नाव घेतलं की त्यांनी काही कामं थांबवायला सांगितलेली ती सुरू पुन्हा तुम्ही केलीत किंवा त्या सगळ्या गोष्टी बघता नगर परिषदेमध्ये तुमच्यात काही गट आहेत का किंवा तुमच्यात एकमेकांमध्ये काही समन्वय नाही का? त्यांच्या ह्या टीकेतनं काय समजायचं? मी फक्त हे म्हणेल, भारतीय जनता पार्टी एकच आहे आणि आम्ही एकत्रच काम करणारे आहे. आमचं लक्ष तेच आहे की सावंतवाडीला पुढे घेऊन जाणार आणि आज भारतीय जनता पार्टी इतकी सुंदर काम करत आहे. आपला पूर्ण भारत आता सुपर पॉवरमध्ये आला आहे, तर आमचं लक्ष तेच असणार आणि भारतीय जनता पार्टी एकच आहे. एक शेवटचा प्रश्न जाता जाता, मायकल डिसोजा बोललेत पण मायकल डिसोजांचा बोलवता धनी कोण वेगळा आहे का? कोणीतरी त्यांना बोलायला लावलं आहे का? याबाबत तुम्ही काय सांगाल? मी ते गोष्टीवर काय म्हणू नाही शकत. मला मायकल डिसोजाजीसाठी खूप रिस्पेक्ट आहे आणि ते माझं रिस्पेक्ट असणारच. काय पण जे काल झालं असतील ते आम्ही अंतर्गत सॉल्व करून घेऊया. पण आज प्रेस घ्यायचा मुद्दा तेच होता की मला माझी साईड घ्यायची होती, कारण दरवेळी आमच्यावर टीका होत आहे आणि मी जे पण डिसिजन आम्ही घेतलं आहे, आमचे नगरसेवकनी घेतले आहे, ते नगरपालिकेचे फायद्यासाठी घेतले होते, त्याचं उत्पन्न वाढायला घेतले होते आणि तेच आमच्या लक्ष असणार आहे. निश्चितच मायकल डिसोजांनी जे आरोप केले ते खोडून काढत असताना जे निर्णय झाले होते ते नगर परिषदच्या उत्पन्न वाढीसाठी झाले होते असं मत युवराजनी नगराध्यक्ष श्रद्धाराजे भोसले यांनी व्यक्त करतानाच माझ्यावर आरोप झालेले सहन करेन पण राजकारणावर झालेले आरोप सहन करणार नाही, त्या विरोधात कायदेशीर ॲक्शनसुद्धा घेतली जाईल असा इशारा या निमित्तानं दिलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी.